हेलो, गुड मॉर्निंग एवरीवन. ठीक है. नाउ टुडे वी विल लर्न नेक्स्ट पोएम, that is aeroplane. So start with the aeroplane poems. Aeroplane, aeroplane, up in the sky. Where are you going? Flying so high. Over the hills and over the seas. Aeroplane, aeroplane, please take me. Please take me. Okay. Very good. Clap for yourself. नाईस, व्हेरी नाईस. सगळ्यांनी खूप छान पोएम म्हटले आहेत आणि पेरेंट्सने जरा दिवसातून एखाद्या वेळेस जरी दाखवला व्हिडिओ तरी चालेल आणि त्यांच्याकडून त्या म्हणून घ्या, त्यांना म्हणायला लावा आणि विथ ॲक्शन. ठीक आहे. ओके, बाय. टिल देन सी यू ऑन नेक्स्ट व्हिडिओ. बाय.